एनिसन आपयलो 5 मिनिटांनी म्हणलोले येयलो ना. अरे ओ छे एनिसन धावून येता. अरे एनिसन तू आलो आणि सारखं धावून किती येयला? अरे जेस आ वेताया मुजोयान ट्रेन लेन रे. तू जुचलान ट्रेन गेले आणि तू काय झालं? माका नी किती ताया स्ट्रॉंग बन रे. तू स्ट्रॉंग बॉय झाला की झाले इतू ओल्ड ट्रेन तू जुचलान गेली आणि तू काय झालं ना हे अजाब मोरे. अरे माका नी किती ताया आ पुया पन्ना आसियान रे. पुला पोंदा आकू वय पुया वर ट्रेनी रस्तू आसिया आणि पुया वयान ट्रेन गेई आणि आ पुया पन्ना होईन रे. मागे जाईन ना ओयाम गेई ना आणि